today sharing with you all my mother-in-law's bharla bangda recipe, and she prepares very nice. So there is a technique of cleaning this bangda, the mackerel fish, and the middle thorn, how she is removing, that needs a practice, and I will try it with the knife. They do it on video here, but this technique is nice. I'll share you the recipe of stuffed mackerel in Konkani style, in mother-in-law style. टेक्निक आहे त्याची ना ती, म्हणजे काटा हे करायची. पण त्याला वेळीच लागते का? मिट्टी साफ कर दे. हाँ, नो थॉर्न. शेपूट पण. सुरी होऊ शकतं ते तसं मध्ये, काय माहिती नाही. मोठी सुरी. तुमच्या ते होत असणार, तर आता हे लोक शेफ आणि थोडं थॉनच्या ह्या बाजूला म्हणजे कट करायचं का असं? नाही, ते घेतलं का बरोबर होतं. कुठली तरी एक बाजूला होती. वाह, क्लीन एकदम. ते असे बटरफ्लाय सारखे आहेत ना. मला असं वाटतंय मी एकदा तुम्हाला फोनवरती विचारलं होतं. हा, मला आठवतंय तुम्ही रॉक सॉल्ट. So add rock salt and keep it and marinate and keep for how many minutes? Half an hour. Okay. Rock salt असं हे करून लावून ठेवायचं. हळद वगैरे काही नाही, नुसतं. ओके, सिम्पल सॉल्ट इज ऑल्सो ओके. हाफ एन आवर. हे बांगड्या आवडी आहे. करायचं काय काय? धणे बिणे काय, कोथिंबीर, कोरिएंडर, ग्रेटेड कोकोनट, गार्लिc, tamarind, just one red chili. But you can increase the red chili. Anju? Yes. You can increase the red chili. This is the red chili homemade powder and salt and mixer. हो घेतली.
हे काही मी नंतर दाखवते ना. लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि मिरची एकच ना. शीत नाही ती फोटो करतात आणि तिच्या त्यांच्यावरती टाकतात. 1 रेड चिली or 2 red chili as per your hotness फॉर कलर ओनली. or color and hotness. वाटण्यासाठी ती. Okay, for spiciness we take this homemade red chili powder. काश्मीरी लाल मिर्च पण. ये तो काश्मीरी रेड चिली है, just for color, right ma'am? येस. चिंच टाकलेली. Salt as per your taste. Now grind it well. Should I grind or? मेक अ चटणी. Make a chutney. Just a little water. Very little water. याची पेस्ट तयार होते. So this red chili powder is homemade red chili powder, and you can add it as per your hotness you want or spicy level you want. And don't add much water. You have to just make a thick paste out of it. So yeah. The salted बांगडा परत म्हणजे ते मीठ लागतंय त्याला. So all the salted salt which we had put the salt for the bangdas, we have to wash it in a clean water. And why we do this? Because to get the saltiness, ना. हे असं मीठ लावून ठेवतो ते. हां, माशाला असं म्हणजे छान सॉल्टीनेस येते त्यामुळे. नाहीतर अळणी लागतात. तुमचं एक चॅनल ओपन करतो, ज्योतिष किचन. हां, म्हणजे तसे धुवून घ्यायचे. मीठ लावून मस्त भेटली आहे ती पाणी. तोंडाने काढली त्याची बांगडा पाणी सुकवले का. फ्रॉम ज्योतिष किचन. काय तुम्ही त्यांना मी म्हटलं तुमचं एक काढूया चॅनल. येस, नाही म्हणजे नाव तुम्ही ठेवा, मी तर जस्ट नको सजेशन. चॅनल करणार आहे त्याच्यासाठी सतत पदार्थ करत राहायला पाहिजे. इधर ऑर्डर आएगा फिर सजेशन आएंगे काफी.
असं हे करायचं आहे बंद. एकदम डेलिकेटली असं हे करायला पाहिजे ना. हातात वगैरे असं हे करून माऊ होत. हां आणि काटे सगळे काढायचे. सगळे नाही, असं अर्धवट काढायचं. ओके का मग हा इथून इथपर्यंत काढायचा असं. ओके, सो द thorn when what you have removed, half only you have to remove, just the starting. So जेवढा काढता येईल तेवढा काढायचा. ओके, सो बेसचं जे आहे ना, बेसचं थॉर्न तो तसाच ठेवायचा. बेस थॉर्न यू हॅव टू कीप लाईक दॅट ओनली, अँड जस्ट द स्टार्टिंग थॉर्न यू हॅव टू रिमूव्ह विच इज डेलिकेट वन. त्याचा पूर्ण निघालेला आहे इथपर्यंत. हां दुसरी प्लेट होती का त्याच्यातच ठेवलं. थांबा घेते लास्टवर आहे ना. आणि मग हे नॉर्मल जसं आपण तळणार तसं गोबी मिळेल बाजूला. वो चिंच में खा सकती हूँ. निकल गई. वरती लावायचा. सो द रिमेनिंग मसाला जस्ट असं करायचं, थोडं वरती लावायचं. हिंग मसाला दोन्ही बाजूला. द रिमेनिंग मसाला ऑन बोथ द साइड्स यू टू लाईक दिस. माझे सगळीकडे होतं. परत रवा तिखट मीठ लावत असायचं नाही. रवाला तळताना रवामध्ये फक्त रवा आणि हे राईस फ्लोअर. सारे मसाले हो गए, रेडी. Take one pan. Bawa, semolina. Then this is the rice flour. Oil. दोन्ही हळू ठेवायचं नाही गॅस. हळू परतायचा, ते एकदम करायची नाही.
गरम. तीन किंवा 4 ठेवते का? मीठ वगैरे पण नाही घालायचं म्हणजे ह्याच्यात. हो 4 येणार ना. हळू याच्यावर ठेवलं का? अजून लागणार ना समजलं पुढे. गॅसचा फ्लेम कमी करा. किती मिनिटांनी परतू दे. पण फ्लेम कमी ठेवायचा. तुम्ही दिलेला एक आहे बघा छोटा आहे. अजून होऊ दे काय खाली. तर फ्लेम वाढू. फ्लेम शुड बी स्लो while frying. सरळ गॅस मोठा करणे का? पूर्ण नाही, थोडासा मोठा करायचा. ओके. जरा आता व्यवस्थित आता घट्ट व्हायला पाहिजे. Again you have to turn it and make the gas flame little high. Medium high. Okay. काय म्हणालास? Smell is coming? छान होते. Just tilt the pan. Huh? And remove excess oil. थोड्या वेळासाठी ठेवायचं. वास तर खरंच चांगला आहे. थांबा ते सरळ ठेवतो. येस. So if you like my mother-in-law's bharla bangda recipe, Then please share, like and subscribe the channel. The beautiful memories. and try her recipe. It's very nice, very tasty. We are all hungry now. The smell is very tasty. बांगडा नव्हता ते बांगड्याचा नाही नाही मला खरंच खूप चांगलं. नाही सगळ्याच काढलं पण हा हे जास्त मला बांगडे आवडतात.